हमी भाव द्यावा अशी शेतकऱ्याची मागणी आहे. एक महत्त्वाची बातमी, अक्षयचा मृतदेह घेऊन रुग्णवाहिका आता दफनविधीच्या स्थळी दाखल झाली. अक्षय शिंदेचा दफनविधी उल्हासनगरमध्येच होणार आहे. दफनविधीच्या ठिकाणी पोलिसांचा सध्या तगडा बंदोबस्त असल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. अक्षयचा मृतदेह घेऊन निघालेली रुग्णवाहिका दफनविधीच्या स्थळी आता दाखल झालेली आहे. अक्षय शिंदेचा दफनविधी उल्हासनगरमध्येच होणार आहे. दफनविधीच्या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. तर अक्षयचा मृतदेह घेऊन निघालेली रुग्णवाहिका आता दफनविधीच्या स्थळी दाखल झाली. अक्षय शिंदेचा दफनविधी उल्हासनगरमध्येच होणार आहे. दफनविधीच्या ठिकाणी पोलिसांचा सध्या मोठा बंदोबस्त असल्याचं पाहायला मिळत आहे. अक्षय शिंदेचे नातेवाईक देखील या ठिकाणी आता पोहोचलेले आहे. अक्षयचा मृतदेह घेऊन रुग्णवाहिका दफनविधीच्या स्थळी दाखल झालेली आहे. अक्षय शिंदेचा दफनविधी उल्हासनगरमध्येच होणार असून दफनविधीच्या ठिकाणी पोलिसांचा सध्या तगडा बंदोबस्त असल्याचं पाहायला मिळत आहे. उल्हासनगरच्या स्मशानभूमीमध्ये रुग्णवाहिका आता दाखल झालेली आहे. अक्षयचा मृतदेह घेऊन रुग्णवाहिका आता पोहोचलेली आहे. अक्षयचे नातेवाईक देखील या ठिकाणी पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी आहे, कारण या ठिकाणी दफनविधी करण्यास स्थानिकांनी आणि शिवसैनिकांनी विरोध केला होता. त्यानंतर पोलिसांनी काही शिवसैनिकांना ताब्यात देखील घेतलेलं होतं. त्यानंतर मात्र उल्हासनगरच्या स्मशानभूमीतील ही दृश्य आपण पाहतोय. जेसीबीच्या माध्यमातून बुजवण्यात आलेला खड्डा पुन्हा एकदा खोदण्यात आला. पोलिसांच्या तगडा बंदोबस्तामध्ये हा खड्डा खोदण्यात आला आणि आता रुग्णवाहिका देखील या ठिकाणी पोहोचलेली आहे. अक्षयचा मृतदेह घेऊन रुग्णवाहिका या ठिकाणी दाखल झाली आणि आता अक्षयचा दफनविधी उल्हासनगरच्या स्मशानभूमीमध्येच पार पडणार आहे. तर ही काही दृश्य देखील आपण पाहतोय. रुग्णवाहिका उल्हासनगरच्या स्मशानभूमीमध्ये पोहोचतानाची दृश्य